महाविकास आघाडीतील नेते तपास यंत्रणांच्या निशाण्यावर, रोहित पवार, किशोरी पेडणेकर यांना ईडीचं समन्स, राजन साळवींनाही एसीबीची नोटीस, तर खिचडी घोटाळा प्रकरणात सुरत चव्हाणांना ईडी कोठडी. बारामती अॅग्रो कारखान्यातील गैरव्यवहार प्रकरणी रोहित पवारांना ईडीचं समन्स, बुधवारी चौकशीसाठी बोलावलं. तर मराठा आंदोलनामुळे 24 ऐवजी 22 किंवा 23 तारखेला चौकशीला बोलवावं, रोहित पवारांची ईडीला विनंती. रोहित पवारांपाठोपाठ किशोरी पेडणेकरांनाही ईडीचं समन्स. कोरोना काळातील बॉडीबॅग घोटाळा प्रकरणात पेडणेकर अडचणीत, 25 जानेवारीला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. मला अद्याप ईडीचं कुठलंही समन्स आलेलं नाही, आल्यास चौकशीसाठी जाणार, पेडणेकरांची माहिती. तर मी कुठलाही गुन्हा केलेला नाही, आम्हाला ज्या अग्निकुंडात उभं केलंय ते सहन करू, पेडणेकरांची प्रतिक्रिया. यापूर्वीही नोटीस आल्या आहेत. रोहित पवारांना आलेल्या ईडीच्या समन्सवर शरद पवारांची प्रतिक्रिया. मला कधीही अटक होऊ शकते, वरिष्ठांच्या आदेशानंतर पुढील कारवाई होईल असं एसीबीने सांगितलं. आमदार राजन साळवींची माहिती, थोरल्या बंधूंसह सोमवारी रत्नागिरी कार्यालयात हजर राहण्याची साळवींना नोटीस. महाविकास आघाडी नेत्यांवर सूडबुद्धीने कारवाई, भाजप शिंदेगटात जाण्यासाठी नेत्यांवर दबावतंत्र, मात्र आमचे नेते लढतायत, आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न हा विरोधी पक्षाचा नेहमीचाच डायलॉग. तुम्ही शेण खाल्ल्यावर ईडीने गप्प बसायचं का? भाजप आमदार राम कदमांचा विरोधकांवर हल्ला बोल. बँकांमध्ये तरुणांना संधी दिली पाहिजे, नाहीतर वयस्कर लोक लवकरच संधी देत नाहीत, अजितदादांचा शरद पवारांच्या वयावरून अप्रत्यक्ष टोला. मोदींची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची गॅरंटी. सोलापुरातून पंतप्रधान मोदींचा विरोधकांना टोला, पंतप्रधानांच्या हस्ते सोलापुरात विविध विकास कामांचं लोकार्पण. भाजलेली भाकरीच ते लोक आता खात आहेत, राम मंदिरावरून उद्धव ठाकरेंचा हल्ला बोल, आम्ही नाही तर त्यांनीच आमची साथ सोडली, अशीही केली टीका. राम मंदिराच्या उद्घाटनावेळी कोणी नाशिकला जात आहे, फडणवीसांची ठाकरेंवर टीका. राम सेतूवर शंका घेणारे रामलल्लांची नजर कशी मिळवतील, काँग्रेसवर निशाणा. मोदींनी लोकांना रोटी, कपडा आणि आता मकानही दिलं, हीच मोदींची गॅरंटी. देशात पुन्हा मोदी सरकारच येणार, शिंदेकडून पंतप्रधान मोदींचं कौतुक. 54 लाख मराठ्यांना अधिक कुणबी प्रमाणपत्र द्या, मागणी पूर्ण झाल्यास गुलाल घेऊन मुंबईत येऊ. जरांग यांचं वक्तव्य, सकारात्मक असणं आणि अंमलबजावणी यात फरक. मुख्यमंत्र्यांच्या आवाहनानंतरही जरांगी आंदोलनावर ठाम. 12वीच्या विद्यार्थ्यांना 22 जानेवारीपासून ऑनलाईन पद्धतीने हॉल तिकीट मिळणार. www.mahaseboard.in या संकेतस्थळावर हॉल तिकीट मिळणार. 57 गोळ्या पोटात लपवून कोकेनची तस्करी, मुंबई विमानतळावरून 6 कोटी रुपयांचं कोकेन जप्त. व्हेनेझुएलातून आलेल्या प्रवाशाला अटक, डीआरआयची मोठी कारवाई. रामलल्लांच्या विलोभनीय मूर्तीचं पहिलं दर्शन TV9 मराठीवर. सोन्याचं रामयंत्र मूर्तीखाली ठेवलं, अयोध्येत 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा सोहळा. प्रभू श्रीरामांच्या स्वागतासाठी अयोध्या नगरी सजली, विद्युत रोषणाईने राम मंदिर झळकलं. 22 जानेवारीला रामलल्लांची प्राणप्रतिष्ठापना, भाविकांचा उत्साह शिगेला.